घरातील पंख्याचा आवाज 2 मिनिटात बंद करायची एक सोपी पद्धत सांगणार आहे. व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला जे काय पंखा आपण घरी वापरत असतो तर त्या पंख्याचा आवाज कुठलाही पार्ट न बदलता, कुठल्याही मेकॅनिकला न बोलवता तुम्ही स्वतःच 2 मिनिटात कसा बंद करू शकता याची माहिती देतोय. आता पंखा ही अशी गोष्ट आहे की उन्हाळ्यात 24 तास चालू असते आणि एकदा घरात बसवलेला पंखा जुना झाला का तो आवाज करायला लागतो आणि कधी-कधी तो इतका त्या ठिकाणी आवाज करतो का त्या आवाजाने झोपही त्या ठिकाणी येत नाही आणि बऱ्याच वेळा एखादं काम जर आपण करत असू तर त्याला सुद्धा बरंचसं डिस्टर्ब आपल्याला होत असतं. मग त्यामुळेच आज तुम्हाला मी सांगतोय की हा आवाज नेमकं पंख्यांमधून येतो तरी का आणि त्याचबरोबर तुम्ही याला कसं नीट करू शकता अगदी ₹0 ज्यामध्ये तुम्हाला ना कुठला पार्ट बदलायचा आहे, बेरिंग बदलायची आहे, ना कुठल्या मेकॅनिकला बोलवायचं आहे. अगदी सोप्या 4-5 टिप्स वापरून तुम्ही सहजासहजी हा फॅनचा आवाज बंद करू शकता. तसेच यामुळे तुमचा फॅनचा स्पीडसुद्धा वाढू शकेल. तर त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. आपल्या घरातल्या फॅनचा आवाज बंद करण्याची एक सोपी पद्धत सांगतो की जिच्या मार्फत तुम्ही 2 मिनिटाच्या आत तुमच्या कितीही जुन्या फॅनचा आवाज बंद करू शकता, तसेच त्याचा स्पीडही वाढू शकता आणि त्याची लाईफसुद्धा वाढू शकता. फॅन एकदा थोडासा जुना झाला का आवाज द्यायला लागतो. मग बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला वाटतं त्यातली बेरिंग गेली तरी असेल किंवा त्याचा मोटरचा तरी प्रॉब्लेम झाला असेल किंवा अंतर्गत असा मोठा प्रॉब्लेम झाला आहे अशी आपली धारणा असते. होय, बऱ्याच वेळा त्याची बेरिंग असेल किंवा मोटर खराब होणं या तांत्रिक गोष्टीमध्ये अडचणी आलेल्या असू शकतात, त्यामुळे आवाज येऊ शकतो. तेही कसं चेक करायचं, पण त्या व्यतिरिक्त अशा काही छोटे कारणं असतात की जे आपण घरच्या घरी नीट करू शकतो आणि त्याने आवाज लगेचच्या लगेच बंद करू शकतो 2 मिनिटाच्या आत. मग बऱ्याच वेळा होतं काय की फॅनचा आवाज येतो, मग आपण बऱ्याच वेळा एकतर फॅनच त्या ठिकाणी नवीन घेऊन टाकतो किंवा मेकॅनिकला बोलवतो आणि तो डायरेक्ट अंदाजपंचे त्याची बेरिंग बदलून टाकतो आणि तरीसुद्धा तो प्रॉब्लेम सॉर्ट आउट होत नाही. रिपेअरिंग करून सुद्धा काही लोक नवीन फॅन घेत असतात. तर त्याकरता आपल्याला चेक करायचं आहे सगळ्यात आधी की हा प्रॉब्लेम इंटरनल किंवा टेक्निकल प्रॉब्लेम आहे का हा थोडासा वरचा प्रॉब्लेम आहे. आता टेक्निकल प्रॉब्लेम म्हणजे काय करायचं आहे, सगळ्यात आधी जो काय आपला फॅन आहे त्याला त्या ठिकाणी त्याचं बटन बंद करायचं आहे, म्हणजे त्याच्यात सप्लाय जाऊन द्यायचा नाही आणि तो हाताने फिरून बघायचा आहे. मग जर हाताने फिरून बघितल्यानंतर ज्यावेळेस कुठलाही सप्लाय त्याच्यात नाही, जर त्यावेळेस त्याच्यामधून आवाज येत नसेल, तो अगदी फ्रीमध्ये मोकळा चालत असेल, तर याचा अर्थ असा आहे की त्याच्यामध्ये कुठलीही तांत्रिक अडचण नाही. म्हणजे ना त्याची बेरिंग खराब झालेली आहे, ना मोटरला कुठला प्रॉब्लेम आहे. तर प्रॉब्लेम फार साधा आहे जो की तुम्ही स्वतःही नीट करू शकता पुढील 4 ते 5 टिप्स वापरून. मग आता तुम्ही म्हणाल की सगळं जर आपल्याला त्या ठिकाणी येत असेल तर मग हे मेकॅनिक्स कशाला बसलेले आहे. मेकॅनिक्सकडं किंवा जे रिपेअरिंगवाले आहेत त्यांच्याकडे सुद्धा फॅन आपल्याला द्यावा लागतो, कारण की आपलं नॉलेजचं लिमिटेशन आहे किंवा आपल्याला त्या गोष्टी जमत नाही. पण मेकॅनिक कधी बोलवायचा किंवा मेकॅनिककडे फॅन कधी द्यायचा हे सुद्धा सांगतो. पण त्याआधी घरच्या घरी 4-5 करता येणाऱ्या गोष्टी आपण पाहूयात. तर सगळ्यात आधी जाणून घेऊ की पंख्यामधनं आवाज येतो तरी का. तर सगळ्यात आधी सगळ्यात महत्त्वाचं कारण जे असतं तर ते म्हणजे काय की बऱ्याच वेळा पंख्याची वरची जी काय कॅप असते, जी कॅपॅसिटर किंवा इतर कनेक्शन झाकण्यासाठी जे काही कॅप आपल्याला दिलेले असते, तर ती कॅप बऱ्याच वेळा जे काय फॅनचा वरचा भाग आहे त्याची बॉडी आहे तर तिला त्या ठिकाणी घासत असतो खाली पडल्यामुळे आणि घासून त्या ठिकाणी तिथे एक प्रकारचं त्या ठिकाणी एक खून तयार होते आणि त्या खुनेवर तो परत घासत राहतो आणि करकर असा आवाज नेहमी येत असतो. हे झालं पहिलं कारण. दुसरं कारण असं असतं, जो पांढऱ्या कलरचा कॅपॅसिटर असतो, जो त्या ठिकाणी तुम्ही असं गोलाकार दंडगोलाकार एक एलिमेंट तुम्हाला दिसेल, तर तो बऱ्याच वेळा फॅनवर सटकलेला असतो. म्हणजे तो फिट केलेला असतो पण तो बऱ्याच वेळा फॅनच्या बॉडीवर सटकतो आणि त्याचा सुद्धा अगदी आदळल्याचा आवाज, कटकट कटकट असा आवाज त्या ठिकाणी येत असतो, जे आरामशीरपणे तुम्ही फिक्स करू शकता. कसं फिक्स करायचं ते सांगतो, पण त्याआधी 2 ते 3 अजून गोष्टी की ज्यामुळे फॅनचे आवाज येण्याची त्या ठिकाणी होत असतं. तिसरं आहे, बऱ्याच वेळा काय असतं, बेरिंग अगदी चांगली असते पण बेरिंगची जी काही सीट असते, म्हणजे बेरिंग ज्याच्यावर आतमध्ये फिक्स केलेली असते ती सीटच खराब होते. आता हा थोडासा तांत्रिक पार्ट आहे, तो आपण नीट करू शकत नाही, पण भरपूर म्हणजे 90% वेळा त्याची बेरिंग खराब झालेली नसते. त्यानंतर चौथं कारण जे असतं ते म्हणजे जे काही पाते फिक्स केलेले असतात तर त्या पात्यांना जे काही स्क्रू जे लावलेले असतात तर ते लूज फिट केलेले असतात, त्यामुळे ते पाते सरकून त्या ठिकाणी तो एक विशिष्ट प्रकारचा आवाज त्या ठिकाणी येत असतो. याबरोबर 5वं कारण असं असतं की फॅनच्या बॉडीमध्ये बऱ्याच वेळा काही एखादा लूज पार्ट असेल किंवा एखादी मोकळी पडलेला एखादा स्क्रू असेल, एखादं हे असेल, तर ते अगदी आदळून एक विशिष्ट प्रकारचा आवाजसुद्धा
येऊ शकतो। आणि यानंतरचं एक थोडंसं असं कारण असतं की जे फॅन बसवायच्या वेळेस जर एखादी चूक झाली, ती चूक काय होते की बऱ्याच वेळा आपण जे काही पाते बसवतो तर त्या पात्यांमधलं तिन्ही पात्यांमधलं एक विशिष्ट अंतर जे आहे तर ते सगळं सारखं असावं लागतं। म्हणजे आपल्याला सेंटर काढून त्याचं अंतर मोजावं लागत असतं। ते अंतर सारखं असेल तर फॅनचा भरभर आवाज किंवा फॅन इकडे तिकडे हलून फिरणे वगैरे अशा प्रकारचे प्रकार होत नाही। आणि शेवटचं कारण असतं तांत्रिक कारण, ज्यामध्ये मोटर खराब होणं, त्याचबरोबर बेरिंग खराब असू शकते, त्याचबरोबर मोटरमध्ये काही मोठा बिघाड झालेला असू शकतो। मग आता आवाज येतोय, मग आपण घरच्या घरी कसं 2 मिनिटात बंद करायचं, त्यासाठी ह्या 4-5 गोष्टी पाहूया। तर काय करायचं आहे, सगळ्यात आधी जो काय आपला जुना फॅन आहे त्याचे ब्लेड आधी स्वच्छ करायचे आहेत, म्हणजे त्याच्यावर कुठलीही धूळ त्या ठिकाणी राहिली नाही पाहिजे। सर्वात आधी एक चांगलं मोकळं आपल्याला जे काय असं कापड घ्यायचं आहे, ओलं न करता कोरड्या फडक्याने आपल्याला हे सर्वतः हे करून घ्यायचं आहे। त्यानंतर दुसरी गोष्ट, जे काय स्क्रू आहेत, म्हणजे वरती जे काय स्क्रू आहेत, पाते बॉडीला फिट केलेले स्क्रू असतील किंवा कॅपॅसिटर त्या ठिकाणी केलेले स्क्रू असतील, तर हे सर्व स्क्रू आपल्याला फिट करून घ्यायचे आहेत स्क्रू ड्रायव्हरच्या मदतीनं। त्यानंतर आपली मोटर तपासायची आहे, म्हणजे फॅन चालू करायचा आहे। चालू केल्यानंतर ज्यावेळेस आपण बघायचं आहे जवळ त्या ठिकाणी थोडंसं साईडला थांबून की कुठला मोटर जळण्याचा वगैरे वास येतोय का किंवा असं काही आहे का, म्हणजे मोटर खराब झाली काय हे सुद्धा चेक करायचं आहे। त्याचबरोबर पाहायचं आहे, चालू केल्यानंतर बघायचं आहे फॅन फिरत असताना तो असा एका जागेवर स्थिर राहून फिरतोय की थोडा असा आजूबाजूला जाऊन फिरतो आहे। म्हणजे असं काही फॅन असे थोडेसे साईडला होऊन फिरत असतात, तर असं जर असेल तर त्या फॅनची अलाइनमेंट किंवा जी पात्यांची फिक्सिंगची पद्धत चुकलेली आहे तर ती आपल्याला नीट करावी लागू शकते। यानंतर एक गोष्ट करायची आहे की पंख्यामध्ये ऑइलिंग करायचं आहे, म्हणजे जे काय पार्ट आहे त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल आपल्याला त्या ठिकाणी ओतायचं आहे आणि पात्यांना सुद्धा थोडंसं जे काय तेल आहे तर ते आपल्याला लावायचं आहे। आता ह्या 4-5 गोष्टी केल्यानंतर तो फॅन परत एकदा त्या ठिकाणी चालू करायचा आहे। त्यामध्ये बघायचं आहे हलून वगैरे की आतमध्ये एखादा लूज काही स्क्रू वगैरे पडलेला आहे की काय, जे काय आपली कॅप आहे त्याची बॉडीवर घासत नाही ना, तर या सर्व गोष्टी बघितल्यानंतर पाहायचं आहे फॅनचा आवाज बंद होतोय की नाही। तर तो झाला नाही तर मग त्यावेळेस तुम्ही तो फॅन मेकॅनिककडे किंवा रिपेअरिंग वाल्याकडे त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे। आणि पण बऱ्याच वेळा या 1-2 गोष्टी करून सुद्धा बऱ्याच वेळा भरपूर फॅनचे आवाज त्या ठिकाणी बंद होत असतात। याबरोबरच काही वेळेस अशी सुद्धा काळजी घ्यायची आहे, नवीन फॅन घेतल्यानंतर तो फिक्स करत असताना मेकॅनिककडूनच फिक्स करावं, कारण की जे पात्यांची जी काय अरेंजमेंट असते किंवा जी अलाइनमेंट असते तर ती त्यांना व्यवस्थित माहिती असते। ती सेंटर काढून बरोबर फिक्स अंतरावरच त्या ठिकाणी ते बसवत असतात। बऱ्याच वेळा आपण घरी बसवतो पण आपल्याला माहिती नसल्यामुळे त्यामध्ये हा प्रॉब्लेम येतो। नंतर फॅन तिरपा चालून त्या ठिकाणी फॅनसुद्धा खराब होऊ शकतो। तर त्यामुळे ही होती माहिती मित्रांनो। कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा। चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा।